हे शिक्षण झाल्यानंतर बंधू म्हणाले की आम्ही काय करावं, इथेच कुठे शिक्षण घ्यावं का. असं न करता आम्ही मुंबईला गेलो. शेजाऱ्याकडे तिकीट नसताना उभं राहून आणि ह्या मुंबईच्या महानगरात एक नारिंगरा गावचा मुलगा बिन चपलाचा मुंबईत दाखल झाला. आमचे वडील शिक्षक इथे कोकणात, त्यामुळे मुंबईत जागा नव्हती. सर्वांनी ऐकण्यासारखं आहे. बैल म्हणजे आम्ही कोकणी माणूस करतो काय, नथिंग लाईक दॅट. इट इज युअर इंटरेस्ट. स्वतः काय करू शकतो मनुष्य, हे तमाम आमचे मित्र आहेत चॅनेलवर. त्यांची चॅनेल आज लाखो लोक बघतायत, त्यांनी सुद्धा ऐकावं. कोकणी माणसांना रडत राहू नये. आम्ही कोकणातून मुंबईला गेल्यानंतर चाळ होती, चाळ. स्टेशन पासून 25 मिनिटं चालत जायचं. आणि विषय असा, आता आमची गावं एवढं मोठं घर आहे, पण इथे एवढ्याच्या घरात राहावं लागायचं. मग काय करायचं, मी दिवसभर कॉलेजला थांबायचो आणि हे सगळे बक्षीस घेतले. प्रत्येक भागात मी सहभागी व्हायचो. ही माझी गावची माझ्यावर संस्कार होते. स्वतःला घर नसताना आम्ही शिक्षण घेतलं आणि दिवसभर कॉलेजमध्ये राहून एक चपाती सकाळी एक चपाती संध्याकाळी आणि असं करत शिक्षण घेतलं. आणि प्रत्येक भागात सहभागी व्हायचो आणि प्रावीण्य दाखवायचो. गरीब गरीब म्हणून रडत बसू नका. कोकणी माणसांनी शिकायला हवं की हाऊ आय कॅन गो हेड. आज जर माझं भाषण पुढे जात असेल त्याने निश्चित ऐकावं की कोकणातून गेल्यानंतर तुम्ही परिस्थितीचा सामना करा आणि पुढे जा. कोकणासारख्या खेडवळ गावातून मुंबईत येऊन शिकलो. तिथेच माझ्या जवळ 1 लाख अर्जातून पहिल्या फेरीत मी जिंकून आलो. आपण जे बोलतो ते बोलतो त्यामध्ये थोडा फरक असतो. त्यांचं जे डिक्शन असतं ते थोडंसं समजत नाही. तर लोकांनी आपले ट्रान्सलेटर दुभाषी दॅट इज टेकन की तुम्ही बोलताय मला सांगा. मला जरा माझा स्वतःला कोकणी आत्मविश्वास ते म्हटलं मला त्याची गरज नाहीये. आय स्पीक ऑन माय ओन. दॅट वॉज अ ग्रेट मोमेंट की त्यांचं ते जे उत्तर देता आली ती आत्मविश्वासाने देता आली. अँड शी वॉज व्हेरी हॅपी ऑन दोज. त्या कापागाव यामध्ये आमचा ओनली वन कॉन्फिडन्स की दुभाषी न घेता आपण तो बोलू शकलो आणि ते आपल्याला समजू शकले. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. इट्स व्हेरी डिफिकल्ट. कोकणातल्या एका मालवणी माणसात तरी जाऊन चांगला इंग्लिश बोलायचा इट इज समथिंग डेफिनेटली ॲप्लिकेबल. आणि इट वॉज व्हेरी इम्पॉर्टंट की त्यांना मी बोललेलं पण समजलं. सो मित्रांनो, ही जी आहे गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि असेच यशस्वी जा. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी आणि सिद्धेश पवार आणि ओमकार गाडी पाटी येतं छत्री आणून गेले. तर मित्रांनो, आता आम्ही एसबीराणे हायस्कूलमध्ये चाललो. तर आपल्या छोट्याशा नारिंगरे गावातील मोठी शाळा आणि त्या शाळेतील माजी विद्यार्थी आणि आमच्याच नारिंगऱ्यातील सुपुत्र शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करतात. त्यांना हाऊस ऑफ कॉमन्स लंडनमध्ये UK येथे त्यांचं आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालो आणि त्याचं आज कौतुक सोहळा आपल्या नारिंगरे हायस्कूलमध्ये आहे, एसबीराणे हायस्कूलमध्ये. त्यात आम्ही पण त्याच शाळेतले विद्यार्थी आहोत. आज आपल्या भारत देशातच नाही तर प्रदेशात पण जाऊन आमच्या नारिंगरे गाव आणि एसबीराणे हायस्कूलचं नाव ठेवून इलेत. तर चला आपण संपूर्ण माहिती डायरेक्ट एसबीराणे हायस्कूल नारिंगरे शाळेत जाऊन बघूया. तर मित्रांनो, ही बघा आमची शाळा एसबीराणे हायस्कूल नारिंगरे. माननीय डॉक्टर सतीश अर्जुन नारिंगरेकर यांचाच कौतुक सोहळा आहे. हे बघा माझे विद्यार्थी. कुठे चाललास, कोणा सोडू किल्लं काय माहिती आहे. रात्रभर आम्ही डोळे बोललो सकाळ जागत म्हणजे काम करू. हां, मला माहीतच नाही. 6 घरात गेलो. इतक्या वेळेस काम केलं. म्हणजे काय, कोण कोण? तुषार राणे होते. हे बघा माझे विद्यार्थी. हे आज सगळे जमलेले माझे विद्यार्थी आहेत सगळे. तर मागच्या वेळी बघितलं असाल आपली शाळा भाजी विकण्याचा व्हिडिओ होतो, त्यात शाळा दाखवलेली आहे. ड्रोन होतो तेव्हा विनू होतो आणि आता विनू मुंबईत असल्या कारणानं माझी पाळी इली. त्यामुळे हे 2 पलटण का घेऊन येऊचा लागलं. तर ही आपली शाळा आणि या शाळेतले हे सगळे विद्यार्थी होते. अतरंगी होते त्यावेळी. अतरंगपणा भरपूर केले नाही आणि मी पण त्याच्यात आहे. तरी बघा, ह्यो 5वीचा वर्ग होतो, ह्यो 6वीचो, ह्यो 7वी आणि 8वीचो वरती होतो पहिलो. आणि बघा सगळी मुलं मस्ती करतात.
चला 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 सावकात चढ ओमॅक धरून चढ ना. बबल्याचा जरा तो पायाचा प्रॉब्लेम असल्या कारणान एका सावकात चालायचं लागतं. आता चढले आता काय. ही आमची शाळेच्या आजूबाजूचा परिसर आणि ही बघा शाळा कार्तिकी आणि ही बघा कार्तिकी आणि भाषण वगैरे म्हणणार असते. तुझं नाव कार्तिकीच आहे तेव्हा जोडी जमली आहे. थोड्याच वेळात कार्यक्रमात सुरुवात होत. आत्ताच झाली आहे थोड्याच वेळात होत. आणि ही बघा सगळी सजावट वगैरे केलेली आहे. ही बघा आमची शाळा आणि या शाळेतील हे बघा माझी विद्यार्थी होय ना. मग काय म्हणतात 10वीपर्यंत तुम्ही. आम्ही 11वीपर्यंत तेव्हा आमची 11वी होती. त्यावेळी 11वी होती. मग तेव्हाची शाळा आणि आताची शाळा कशी आहे. फरक झाला. मुला कमी झाली. पहिली मुलं भरपूर आमच्या वेळी पण होती. सगळीकडे शाळा झाली ना 25-30 शिक्षक असायचे. पहिली आपल्याकडे सगळ्यात मोठी शाळा ही सायन्स पण इंदळा मुणग्या कोयरा गुडी 2 वर्ग झाला जेव्हा 2 वर्ग चालायचे. हो 2 त्यावेळी वसतिगृह होता. वसतिगृह होता. वसतिगृहात 90 पर्यंत मुलं होती त्यावेळी. 90-100 पर्यंत एवढी मुलं होती. अपंग शिक्षक सांभाळायची वसतिगृह. तर आपल्या बाजूच्या गावातील सरपंच ह्या शाळेत तुम्ही पण शिकून मोठे आहात. कसं होतो प्रवास या शाळेबद्दल. छान. आमचे शिक्षक भावे सर होगले सर नारिंगरेकर सर खरोखरच शाळेबद्दल खूप अभिमान आहे आम्हाला. या शाळेची उत्तरोत्तर चांगली प्रगती हो अशी सदिच्छा. आणि आपले सरपंच आणि उपसरपंच या शाळेतून डॉक्टर इंजिनियर वकील असे चांगली पदं भूषवलेली लोक इथून शिकून गेलेली आहेत. असाच शाळेचा वारसा पुढे चालू आहे. चला चला किती वेळ संपत इलो. कोण येऊचे प्रमुख पाहुणे कोण येऊचे. जिल्हा शिक्षण अधिकारी आणि जिल्हा अधिकारी येऊचे. त्यांची वाट बघतास तुम्ही. स्वागतासाठी बघा उभे आहेत सगळे. अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण. उत्सव मूर्तीचं या ठिकाणी आगमन होत आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत करायचं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माहिती अधिकारी माननीय श्री प्रशांत सातपुते साहेब. मंत्रालयात त्यांनी वरिष्ठ सहाय्यक संचालक म्हणून उल्लेखनीय काम केलेलं आहे. सातारा येथे जिल्हा माहिती अधिकारीपदी काम करताना त्यांच्या जनहितशिवार आणि कॉफी टेबल बुके तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशन झालं. त्याचबरोबर दुसरे प्रमुख पाहुणे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी समाज कल्याण अधिकारी सध्या ते कोल्हापूर या ठिकाणी कार्यरत आहेत श्री दीपक भास्करराव घाटे साहेब या ठिकाणी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. त्यांनाही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं अशी मी विनंती करतोय. मुंबई येथील प्रसिद्ध रुपारेल कॉलेजच्या झुलॉजी विभागाच्या हेड डिपार्टमेंटच्या विभागाच्या प्रमुखपदी कार्यरत डॉक्टर माधवी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचं हे अभाग्य आहे. त्यांनाही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं असं मी माहिती करताना विनंती करतो.
शिक्षण क्षेत्रातील अतिशय उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केलेली आहे. म्हणूनच हाऊस ऑफ कॉमन्स म्हणजेच लंडन संसद UK येथे आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. फार अभिमानाची गोष्ट वाटते की आपल्या SB आणि हायस्कूलचे विद्यार्थी आणि आपल्या नारिंगे गावचे सुपुत्र श्री सतीश नारिंगेकर साहेब यांचा आज या ठिकाणी कौतुक सोहळा होतोय. लंडन या ठिकाणी मिळालेली जी ट्रॉफी आहे ती सुद्धा या ठिकाणी तुमच्या समोर माननीय प्रमुखांना देण्यात आहे. त्यांना जी संघटनेतून मिळालेलं पारितोषिक आहे त्याचे वितरण अशा कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय प्रशांत सातपुते साहेब यांच्या हस्ते देत आहे. दोघांचा एक समर्पित असा सत्कार नारिंगे ग्रामपंचायतीच्या वतीने या साहेबांचा सत्कार त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. पण सर म्हणाले की एकाच गावात दोन वेळा नको, म्हणून या ठिकाणी नारिंगे ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच आणि उपसरपंच या ठिकाणी सन्मान करतायत. ज्या कार्यक्रमाचा उत्सव सोहळा म्हणून आपण साजरा करतो ते माझे बंधू आहेत. मी त्यांचा मोठा भाऊ आहे. या ठिकाणी आता ओळख करून देताना नारिंगे शिक्षण संस्थेचा सदस्य म्हणून दिला होता, परंतु त्याचबरोबर मी त्यांचा मोठा बंधू आहे आणि त्यासाठी ती या ठिकाणी त्याचा परिचय देण्यासाठी उभा आहे. सर्वप्रथम ज्या आई वडिलांनी आम्हा मुलांना घडवलं त्याच्यामुळे आपले दिवस आपण पाहतो. त्या आई वडिलांचं मी प्रथम स्मरण करतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आजच्या युगाची गोष्ट अशी आहे की आमचे वडील हे सुद्धा शिक्षक होते. त्यांचाच वारसा घेऊन हा माझा भाऊ शिक्षकी क्षेत्रामध्ये अग्रगण्य करत आहे. त्या आमच्या वडिलांचा योगायोगाने आज जन्मदिन आहे आणि त्याच्या जन्मदिनाच्या दिवशी त्यांच्या एका मुलाचं कौतुक सोहळा या ठिकाणी होत आहे. हे मोठं भाग्य आहे त्याचंही आणि आमच्या कुटुंबाचंही. त्याचबरोबर मी आता त्याच्या कार्याचा बोलू इच्छितो ते असं की आम्ही ही सर्व मुलं आजकाल मुंबईमध्ये म्हणा किंवा कुठेही शहरामध्ये म्हणा की कुठेही इंग्लिश माध्यमातून शिकणं आपलं प्रावीण्य करायचं तर ते न करता आम्ही सर्व मुलं या नारिंगे गावच्या SB राणे हायस्कूल या शाळेमध्ये आम्ही सर्वजण शिकलेले आहोत आणि या सर्वजण शिकत असताना त्यातला सतीश साहेब हुशार विद्यार्थी होता. त्याने या ठिकाणी शिक्षण घेतलं. तो या ठिकाणी शिकत असताना त्याचा एक मित्र होता, बंधुप्रमाण मित्र होता सुरेश राणे म्हणून. तो या वसतिगृहामध्ये शिकत असताना वसतिगृहामध्ये जाऊन शिकत होता, पण तो एकदम त्याचा खास मित्र असल्यामुळे त्या मित्राने आपल्याबरोबर अभ्यास करावा, आपल्यावर करावा म्हणून आई वडिलांना विनंती करून आई वडिलांनी त्याला संमती दिली आणि तो नंतरचं सगळं शिक्षण आमच्या घरी राहून केलं. तिथून त्याने जी सुरुवात केली स्वतःचं गुण दाखवण्यासाठी की मी सामाजिक कार्यामध्ये किती बांधिलकी करू शकतो याची ती सुरुवात करत असताना तो चांगल्या मार्गाने पास झाला. चांगल्या मार्गाने पास झाल्यानंतर माझ्या आई वडिलांनी त्याला देवगडमध्ये किंवा मालवणमध्ये शाळेत कॉलेजमध्ये पाठवण्याची तयारी केली होती. पण थोडीशी आई वडिलांना थोडीशी धाकधूक होती की त्या ठिकाणी त्याचं कसं होईल, त्याचं पुढचं उज्ज्वल भविष्य घडेल का. त्यासाठी त्यांना अत्यंत आवश्यकता म्हणजे आई वडिलांचा दूरदृष्टीपणा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेणं. मी मुंबईला असताना त्याला कळवलं की त्याला मुंबईला पाठवून द्या, आपण काय असेल ते बघू. आम्ही भावनात कारण मुंबईला होतो, काकांकडे होतो, दिलं आपण पाठवून दिलं आणि त्याच्यानंतर आज आपण त्याचा सत्कार येतो पाहतो. नंतर कमवलेलं सगळं जे आहे ते त्याचं कर्तृत्व आहे, त्याचं मेहनत आहे आणि त्याच्यातूनच आपण पुढे आलेलो आहोत. यानंतर स्वतः उत्सवमूर्ती आपल्याला आपला नारिंगे ते लंडन प्रवास PPT द्वारे आपल्यासमोर उलगडणार आहे. नारिंगे गावची ग्रामदेवता श्रीदेव गागेश्वर
येथे साष्टांग नमस्कार करून मंचावरील सर्व मान्यवर आणि आज या शाळा किंवा तुमचा एक विद्यार्थी म्हणून किंवा पुत्र म्हणून आज आलेले सर्वजण त्यांना मी वंदन करून आज ज्यासाठी तुम्ही इथे आलेले आहात, आज आपलं भाग्य थोर की अशी व्यक्ती आपल्याला प्रमुख पाहुणे लाभले आहेत, आमच्या माजी शिक्षक आलेले आहेत आणि ज्यांना खरोखरच आज शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्या गावचं नाव कुठपर्यंत गेलं, आपला विद्यार्थी काय करू शकतो हे ज्यांना खरोखर बघायचं होतं, ती अशी सगळी वंदनीय मंडळी इथे आहेत. आज एसबीआय हायस्कूलमधून एक असे बरेच सोहळे झाले आहेत. मला डॉक्टर अनंत गोरे तसेच सत्कार त्यावेळेस म्हणत होते की आपल्या या शाळेला एक सुवर्णाचं कौल लावेल. भरपूर कौल आपल्याकडे आहेत, ते बसलेले आहेत. पण केव्हा काही एकाने मला हे पत्र दिलं की तुम्ही शाळेच्या या आवारातून लंडनला गेल्यानंतर त्या कौलांचा कळस आणि मुकुट लागला गेला त्या शाळेला. हे कितपत योग्य आहे मला माहिती नाहीये, पण अशी कौलं लागावीत म्हणून हा माझा प्रवास नारिकेरीतून कसा झाला हे ऐकणं फार जरुरी आहे. मला विनंती सर्वांना करतो की प्लीज पे अटेन्शन, म्हणजे तुम्हाला समजेल कसं कसं घडत गेलं ते. हे आमचे आबासाहेब राणे विद्या मंदिर. मान्यवरांनी सगळं समोर दिसतंय म्हणजे हाल होऊ नये म्हणून ही आम्ही व्यवस्था केलेली आहे खुर्च्यांची. आणि आबासाहेब विद्या मंदिर जिथे माझं प्राथमिक शिक्षण झालं, त्यावेळी ही शाळा अशी होती, अतिशय निसर्गरम्य होती. आता थोडीशी अवस्था खराब झालेली आहे बऱ्याच वर्षानंतर, ती चांगली व्हायची आम्ही प्रयत्न करत आहोतच. पण ही शाळेनंतर प्राथमिक तेव्हा पहिली 7वी होतं, त्यानंतर नेक्स्ट एसबीआय हायस्कूल ही जी आताची जी ही इमारत आहे तिथे आपण सगळे आहोत, ही इमारत त्यावेळी नव्हती. आणि खास विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आमची नारिकेरी शिक्षण संस्था मुंबई आणि ग्राम ह्या मेहनतीने हे सगळं उभारलेलं आहे. त्या काळामध्ये शिक्षण हे कसं असतं आणि कसं घ्यावं हे तुम्हाला माहिती नाही. गांगेश्वर देवळामध्ये ढोल वाजवायची जागा होती, तिथे आमचा एक वर्ग होता. एसएसटीच्या बाजूला जी सगळे हॉटेल आहेत छोटी जगन्नाथ राणे यांची, त्यांनी आपली शिक्षणासाठी योगदान, त्यांचे चिरंजीव सुद्धा केवढी मेहनत आपण बघतो जगन्नाथ राणे, तसंच त्यांच्या कुटुंबाने जी जागा दिली. पूर्वीच्या काळी कोटवाडा होता, म्हणजे जनावरं ठेवायची, त्याच्यासाठी लायब्ररी होती बाजूला, त्या लायब्ररीचा एक वर्ग होता. अशी प्रचंड बालिकांचे घर, त्याचे स्टाफरूम होतं. शिक्षकांनी काय पळापळ केली असेल हे आता भावेश्वर किंवा माटकरत बसलेले आहेत. ही चांगली इमारत तुम्हाला दिसते तशी आम्हाला नव्हती. त्याच्यानंतर हे शिक्षण झाल्यानंतर बंधू म्हणाले की आम्ही काय करावं, इथेच पुढे शिक्षण घ्यावं का. असं न करता आम्ही मुंबईला गेलो. शेजाऱ्याकडे तिकीट नसताना उभं राहून आणि या मुंबईच्या महानगरात एक नारिकेरा गावचा मुलगा बिन चपलाचा मुंबईत दाखल झाला. तेवढे सांगणं असं जरुरी आहे की आमच्याकडे त्यावेळी सुबत्ता नव्हती एवढी. आमचे वडील प्राथमिक शिक्षक, पगार 50-60 रुपये त्या काळात, आणि काय करणार नेक्स्ट. आणि म्हणून मुंबईच्या शहरामध्ये ते एक छोटीशी आठवण मी माझ्याकडे मिळाली. ज्या ज्यावेळी हे लंडनचं प्रदर्शन झालं की असं ते कसं झालं ते तुम्हाला सांगतो. हे सगळं जे प्रेझेंटेशन आहे, मी कसा आलो. आज हजारो लोकांनी अर्ज केले होते त्यावेळी. हे समजलं तेव्हा की हे सगळं प्राथमिक स्वरूपात हे सादर करावं लागलं आम्हाला. आता हे लंडनमध्ये कथा म्हणून संस्था आहे युनायटेड किंगडमला, आणि दे आर हॅव्हिंग ट्रेमेंडस डॉमिनेशन इन दॅट कंट्री. आणि त्यांचे एमपीज आहेत ज्यांना फार व्हॅल्यू असते तिथे. त्यातले देर आर सम एमपीज हॅव्हिंग इंडियन बॅकग्राऊंड, आणि माननीय पंतप्रधान ऋषी सुनक सर यांचं थोडंसं इंडियन बॅकग्राऊंड आहे. तर त्यांनी हे केलं की आपल्या भारतीय लोकांना त्याच्यात सन्मानित व्हायला हवंय. सो दे अग्रीड फॉर इट. आणि मग ते प्रकार सुरू झाला. संपूर्ण भारतभर शोधाशोध कोणाला आपण करू शकतो. आणि सुदैवाने माझे एक मित्र तिथे होते दिल्लीत, एका ठिकाणी भाषण केलं होतं आणि ते आवडलं. तुम्ही फॉरवर्डेड माय ऍप्लिकेशन विदाउट माय नॉलेज. अचानक फोन आला की सर तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलंय. मी म्हटलं माझं तर वय काय, इंटरव्ह्यू देणार का, मला नोकरी नको, रिटायर झालोय मी. तर सुद्धा म्हणे असं पुरस्कार आहे. सो आय वेट फॉर इंटरव्ह्यू. आणि त्यांना हेच पहिल्या राऊंडमध्ये हे तुम्हाला शिक्षण क्षेत्राची सुरुवात झाली. कोकणासारख्या खेडवळ गावातून मुंबईत येऊन शिकलो. तिथेच माझ्या जवळजवळ 1 लाख अर्जातून पहिल्या फेरीत मी जिंकून आलो. हे इथे घ्यावं, ह्या लोकांनी तुम्ही बघावं आहे. ते पालक आहेत. आज शाळा खुडी, कामते, देवगड सगळ्या वंदनीय आहेत.
पण एसबीआय हायस्कूल काय करू शकतं, कशाकडे निर्माण करतं हे पाहावं. तुम्ही लोकांनी हे घ्यावं. आमचे जावेसर म्हणायचे पहिल्या 5 पर्यंत बघूया, पहिला नंबर तुम्हाला मिळणार नाहीच काय. म्हणून मी एसबीआय हायस्कूलची मुद्दाम मार्कशीट एवढ्या वर्षांनी 60 वर्षांनी जपून ठेवलेली ती सादर केली त्यांना. आणि बाजूला बघा क्रमांक 5 अजून एक मार्कशीट दाखवा पुढची. त्याच्यामध्ये क्रमांक 4 5 4 3 2 परत खाली परत वर असा हा एसबीआय हायस्कूलचा प्रवास तुम्ही मार्कशीट बघू शकता. तुम्ही विद्यार्थ्यांनी पहिल्या पाता देणं प्रयत्न का करावा ते आपला आलेख पुढे जातो. नेक्स्ट. आता त्या काळामध्ये सुद्धा शैक्षणिक शिक्षण पहिली दुसरी पायरी असं न करता आय हॅव डन समथिंग एक्स्ट्रा. माझ्यात ती एक सवय होती काहीतरी एक्स्ट्रा करावे. त्या काळात आमचे शिक्षक वर्ग हे एसबीआय हायस्कूलचे पुन्हा एक ख्याती आहे की अजून काय नाही विद्यार्थ्यांना काय देऊ शकतो. कारण आता मी चर्चा करताना हे सगळं म्हटलं इन्स्ट्रुमेंट आत्ता आले, तेव्हा काही नव्हती. तेव्हा मला हे सगळे साहेब म्हणाले की आम्ही आता हे जेवढं नवीन द्यायचं तेवढं देतो. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि हे पूर्वीपासून चालून आलेलं आहे. आता हे बघा, आता काय मला एक मुलगी आता मग पक्वास वाजत होती, बरं वाटलं, छान वाटलं. विद्यार्थ्यांनी का जोपासलीच पाहिजे. परत एकदा सर्वगुण संपन्न आपण होऊ शकत नाही आहोत, बट इन ऍडिशन टू त्यात काहीतरी करावं. आणि हे असं व्यक्तीचं बघा इन्स्ट्रुमेंटल म्युझिक त्यावेळी आमचे बंधूंचे मित्र दापके आलेले होते, त्याने मला बुलबुल कर दिला होता. ते मी सामावून ठेवून शिकलो आणि कॉलेजमध्ये गेलो. पुन्हा एकदा आपण एवढे मोठे नाही आहोत की मुंबईच्या लोकांची स्पर्धा करावी, तरी सुद्धा मला ते 3rd प्राइज मिळालं त्या इन्स्ट्रुमेंट म्युझिकमध्ये. त्या अजून एक माझ्याकडे सर्टिफिकेट होतं पण ते नाही आहे. स्विमिंगची स्पर्धा लावली. आता स्विमिंग म्हणजे मोठमोठे स्विमिंग मोठ्या क्लब आहेत, तिथे आम्ही जाऊ शकलो नाही. आमचं आपलं गावठी पोहणं नदीतलं आणि सहज स्पर्धेत भाग घेतला. विल नॉट बिलीव्ह त्यांच्या सगळ्या याच्यामध्ये संपूर्ण वेस्टर्न रिजनला आय वॉज फर्स्ट इन युनिव्हर्सिटी स्विमिंग चॅम्पियनला. पण आता माझे मार्क कमी केले कारण त्यांच्या त्या फ्री स्टाईल ह्याच्यामध्ये पोहू शकलो नाही. आम्ही गावची माणसं कसलं स्टाईल आमची एकच स्टाईल धडाधड पोहत जाणं. पूर आल्यावर का तुम्हाला डोंबलप स्टाईल मारणार. त्यामुळे आम्ही जे पोहतो ते स्वाभाविक होतं. तर माझे कमी मार्क सुद्धा आय वॉज फर्स्ट. त्या लोकांसह बघितलं कुठल्या क्लबमध्ये खेळतो म्हटलं नारिंगे क्लब. म्हटलं कुठे आहे तुम्हाला समजणार नाही. तेव्हा अशा प्रकारे सगळं हे सगळं कॉलेज जीवनामध्ये. नेक्स्ट. बेस्ट सोशल वर्कर समाजसेवेची पहिल्यापासून आवड होती त्या संपूर्ण कॉलेजमध्ये. त्याच्यामुळे थोडंसं अजून एक बॅकग्राऊंड 1 मिनिट. मी मुंबईत जेव्हा गेलो तेव्हा काकाकडे राहिलो. माझ्या कुटुंबातले काही मंडळी ते आलेले आहेत. आमचे वडील शिक्षक इथे कोकणात, त्यामुळे मुंबईत जागा नव्हती. सर्वांनी ऐकण्यासारखं आहे. बरेच म्हणजे आम्ही कोकणी माणूस करतलो काय नथिंग लाईक दॅट. इट इज युअर इंटरेस्ट. स्वतः काय करू शकतो मनुष्य हे तमाम आमचे मित्र आहेत चॅनेलवर. त्यांची चॅनेल आज लाखो लोक बघतायत, त्यांनी सुद्धा ऐकावं. कोकणी माणसांना रडत राहू नये. आम्ही कोकणातून मुंबईला गेल्यानंतर चाळ होती. चाळ स्टेशन पासून 25 मिनिटं चालत जायचं. आणि विशेष असं आता आमची गावं एवढं मोठं घर आहे पण इथे एवढ्या घरात राहावं लागायचं. मग काय करायचं, मी दिवसभर कॉलेजमध्ये थांबायचो आणि हे सगळे बक्षिसं घेतली. प्रत्येक भागात मी सहभागी व्हायचो. ही माझी गावची माझ्यावर संस्कार होते. कारण कुठे आलं तर आम्ही धावत जातो आणि ते केलं. मला जागा लोक म्हणजे दिवसभर करतो काय रे म्हटलं काय करणार. कोणाला बोललो नाही की मला जागा नाही म्हणून. आमच्या काकांची मेहरबानी माझ्या चुलत भावांची मेहरबानी आम्ही 40 मधून तिथे राहिलो. आणि तसे राहून स्वतःला घर नसताना आम्ही शिक्षण घेतलं आणि दिवसभर कॉलेजमध्ये राहून एक चपाती सकाळी एक चपाती संध्याकाळी आणि असं करत शिक्षण घेतलं. आणि प्रत्येक भागात सहभागी व्हायचं आणि प्रावीण्य दाखवायचं. गरीब म्हणून रडत बसू नका. कोकणी माणसांनी शिकायला हवं की हाऊ आय कॅन गो हेड. आज जर माझं भाषण पुढे जात असेल त्याने निश्चित ऐकावं की कोकणातून घेण्यासाठी तुम्ही परिस्थिती सामना करा आणि पुढे जा. आणि अशी आम्ही आज जागा घेतली. बघा त्यावेळी पत्रकारांनी पण आमची वाखाणणी केली की ह्या विद्यार्थ्यांनी आम्ही एका गावामध्ये पाणी नव्हतं त्या गावात सर्वे केला आणि विहीर बांधून दिली सगळ्या वेळानं. त्याच्यात माझा पुढाकार होता. त्याच्यात हे नाव तुम्हाला खाली दिसेल. पण या ऍक्टिव्हिटी आम्ही अशी केली की ज्या गावागावात काहीतरी मिळावं. नुसतं तमाशा नाटक काही नको आहे. असं करा जेणेकरून गावात सुधारणा होईल. नेक्स्ट. आता गोरगरीब मुलांना बाहेर फिरायला मिळत नाहीये तर ते फिरायची बेस्ट जर्नी शिक्षणाला डिस्काउंट मिळतं तिकिटीला. तर ते कसं कुठे संपूर्ण भारत फिरायचा होता. ती संकल्पना चांगली होती. त्या सगळ्यांचा मी आलेख आपल्याला जर्नी प्लॅन करून दिली आणि म्हटलं तुम्ही जा आता. मग लिस्ट वाचली प्राचार्याने. माझं नाव नाही. म्हटलं सर माझ्याकडे पैसे नाहीये. अरे मग ते कसं काय प्लॅन केलं. म्हटलं ना जाऊन देत ना. मी प्लॅन केलं आणि त्या वयामध्ये प्लॅन दिलं पण माझ्याकडे पैसे तसे जाऊ शकलो नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल
की म्हटलं मी तुम्हाला टाटा करायला येणार आहे फक्त, असं झालं नाही. त्याचं मला खास बक्षीस एवढ्यासाठी दिलं की सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि सरांनी माझे पैसे काढले आणि म्हणजे तू ही ट्रिप घेऊन लीडर म्हणून जायचं. आणि बिना शिक्षकाची ट्रिप मी घेऊन गेलो विद्यार्थी असताना संपूर्ण भारतभर, ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ. आय प्लॅन फॉर 4 years and it has been very good एडिशनल ट्रिप. त्याचं मला खास बक्षीस दिलं गेलं. सगळे पैसे सरांनीच माझे भरले आणि विद्यार्थ्यांनी. दॅट वॉज स्पेशल सर्टिफिकेट टू रिमेंबर. नेक्स्ट बीकॉम झाल्यानंतर मी थोडीशी नोकरी केली 180 पगारावर. पुन्हा एकदा हे वापरण्यासारखं आहे की सर्वांनी आदर्श घ्यावा. पैसे काय मिळतात ते महत्वाचं नाही. आपण आई वडिलांवर बोल होत नाही ना. आपण 2 पैसे कमव हे बघायला हवं. आणि 180 रुपयाची नोकरी पहिली केली, बीकॉम झालो, ग्रॅज्युएट झालो, कामाला सुरुवात. त्यामुळे शिक्षणाकडे थोडासा हे राहिला नाही. तर तुम्हाला ज्यांना दिसतंय त्यांनी बघा बाजूला 5 क्लास आहे. एमकॉम ची मास्टर डिग्री आहे. 5 क्लासला जास्त महत्व नसतं. विद्यार्थ्यांनी खास लक्ष देऊन ऐका, क्लास असेल सुद्धा की 5 क्लासनं कधीच पास होऊ नका. ते फक्त 5 क्लास, सेकंड क्लास, तुम्ही फर्स्ट क्लास घेतलं पाहिजे. तेच कुठे उभं राहतं, कारण त्याच्यानंतर नोकरी मिळत नाही. नेक्स्ट मी एक दुसरा एक डिप्लोमा केला, मार्केटिंग मॅनेजमेंट. मार्केटिंग करावं म्हणजे तुम्हाला बोलबच्चनगिरी करावं लागतं, खऱ्याचं फोटो फाटाचं करणं. ते काय मला जबरदस्त नोकरी घेतली आणि मी सोडून दिली. आणि नंतर विचार केला की आपण शिक्षणातच काहीतरी पुढे करावं. मग परत एमकॉम केलं. की मला काय वेळ आहे, परत एमकॉम कशाला करावं. क्लास इम्प्रुव्हमेंट दॅट इज कॉल्ड एज मॅडम आमच्या हिंदप मॅडम बसलेल्या आहेत. शी नोज मेनी थिंग्स अबाउट एज्युकेशन. ही डिग्री घेतली. सर किती डिग्र्या घेतल्या. येस, एक हाऊस असते डिग्री घ्यायची असं नव्हे. ते मला वाटलं काळाची गरज होती. काळाच्या गरजेमुळे करत गेलो. आता तुम्ही पुढचे हे दाखवा. नेक्स्ट सर हे बघा, मी कोल्हापूरला गेलो. आपल्या कोल्हापूरच्या आता जे गतिथी आहेत शिवाजी आणि तिथे गेलो, तिथे शिकलो. आणि तिथे आता तुम्हाला बाजूला दिसेल 5 क्लासवर डायरेक्ट काय दिसतोय ते आता फर्स्ट क्लास. हे करायला पाहिजे. फक्त आपलं ध्येय साध्य करायचं. यू शुड नॉट कम बॅक आउट ऑफ दॅट. तिथे फर्स्ट क्लास मिळाला आणि नंतर मी शिक्षक क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून जॉईन झालो. मला बरं वाटलं की माझे वडील आई शिक्षक राहिले आयुष्यभर. मी त्या यात गेलो तर बरं होईल असं मला वाटलं. सो त्याच्यामध्ये मी एक डिग्री घेत गेलो. नेक्स्ट जेव्हा भारतातले निवड झाली तेव्हा पुढे काय, लंडनमध्ये जे गेले 40. हे एक अतिशय सुंदर काम त्यांना आवडलं आणि त्यांनी माझी नेमणूक घेतलेली आहे की संडे क्लास हा काय प्रकार आहे. मुंबईमध्ये मी रात्री शिकवताना विद्यार्थी पहिल्या बेंचवर झोपायचे. असं कधीच घडलं नाही. तिथे झोपायचे. म्हटलं असं का होतंय. ते अभ्यास केला. सर दिवसभर मी काम करतोय आणि काय करणार, कसं शिकणार. मग म्हटलं तुमचं काय कसं होईल. तर मला रविवारी मोकळे असतो. पण आम्ही रविवारावर विश्रांती असते. त्या सगळ्या तमाम मुलांसाठी रविवारचा दिवस आम्ही शाळा बुक केली, त्यांना बोलवलं आणि मग कुटुंबाला सोडून असे कोण रविवार देऊ शकाल. सगळे शिक्षक माझे तुम्ही एक मूर्खा, तुम्ही जा, आम्ही नाही. तर ठीक आहे. आणि एकट्याने ते सुरू केलं मी ते. आणि अशी 14 वर्ष ते काम केलं. माझ्याबरोबर 18 शिक्षक आले नंतर हळूहळू. आणि संपूर्ण त्या परेल भागामधल्या जेवढी राज्याचे विद्यार्थी आहेत त्यांना 14 वर्ष सगळे रविवार आणि सुट्ट्या मी कुटुंबाला न देता त्यावेळी प्रत्येक वेळी म्हणून तुम्ही आज सपत्नीक सत्कार केला असं राहण्याचा त्याचा मला आनंद वाटतो की प्रत्येक वेळी माझ्या बायका, मुलं आणि आमच्या कुटुंबातली जी मंडळी आहे सहकार लावला आणि हे कार्य मी करू शकलो. आणि या एका पॉइंटवर 14 वर्ष गरीब मुलांसाठी रात्रीच्या उन्हाळी दिल्यावर माझी डायरेक्ट इंडियामधून लंडनच्या ट्रिपमध्ये माझं नाव टाकत आहे. हे चांगलं सहकार्य तुम्ही केलं. अशा मुलांसाठी तुम्ही काम करा ज्यांना कोणी शिक्षण नाही देत. अशा मुलांसाठी मी काम केलं ते चांगलं आहे. त्यानंतर मला द बेस्ट थिंग विच वॉज डन हिअर. एनिवे, तर अशी ही जी पत्र आहेत अशी मी बरोबर एक जवळजवळ 700-800 पत्र तयार केली आणि सादर केली आहेत. नेक्स्ट हे सगळं आता माझे सगळे ऑनर आहेत, त्यांच्या काहीची गरज नाही आहे. नेक्स्ट आता तुम्ही म्हणाल शिक्षण कमी असतं का. ते 2021 आहे इथे बघा बाजूला. त्यात 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. गरवारेमध्ये करिअर एज्युकेशन आणि त्याचा गायडन्स. सर आम्ही पुढे काय करावं, 10वी 12वी पुढे काय, नोकरीसाठी काय करावं ते आपण सांगतो शिक्षक म्हणून. त्याला काय त्याचा आधार आहे का. म्हणून या वयात सुद्धा मी डिग्री घेतली मुंबई विद्यापीठाची. करिअर काउन्सिलिंग डिग्री 2021, 2 वर्षापूर्वीची आहे. शिक्षणाला वय नसतं. कोणाही काही कधी शिकू शकतो. नेक्स्ट सर, आय थिंक इट्स ऑल डन. नेक्स्ट आता हे माझे काय काय कार्यक्रम आहेत जे मला मिळालेले आहेत. शिक्षणाच्या नवीन प्रकाराचा भाषण झालेले आहेत बाहेर ठिकाणी. नेक्स्ट ही अजून एक वाकण्याची गोष्ट आहे. दिल्लीमधून चार्टर्ड अकाउंटंट्स इंडिया रिजनलला
चांगल्या प्रकारे परीक्षाभागात रिव्हिजन केल्याबद्दल खास मला सन्मानित केलं, लीड ट्रॉफी देऊन. हे दिल्लीवाल्यांनी सन्मानित आपल्याला केलं, तो एक बहुमान होता आपल्या शाळेचा. पंतप्रधान सुलभ साहेबांचे अतिशय नावाजलेले MP आहेत आणि ते सगळे लोक आहेत. शेवटच्या मॅडमच्या 2 त्यांना इंटरव्ह्यू घेतलेले आहेत आणि सगळे त्यांची टीम आहे, ते सत्कारित करते आहे. आणि त्याला अजून एक 2 शब्द शेवटी सांगेन की हाऊ इट वॉज पॉसिबल. शेवटचे 2 मिनिटं एक तर हे संपलेलं आहे आणि ह्या सन्मानाचं लास्ट तुम्हाला फक्त गंमत सांगतो. एक सो यू कॅन पुट ऑन द लाईट्स आणि हे लास्ट 2 त्याच्या पुढचा एक ठेवा. हे तिथले सगळे सन्मानित आहेत बाजूचे लंडनचं. नेक्स्ट हा त्यांनी भारतीयांचा घरात ठेवलेला आहे एक सिम्बॉलिक म्हणून. नेक्स्ट हे सन्मानपत्र मी तुम्हाला परत दाखवेन. नेक्स्ट हे दिस वॉट अवॉर्ड आता आपण आता तिथे येऊन घेतलंय. नेक्स्ट हे आता आपल्या मुंबईत झालेला कार्यक्रम होता तो. नेक्स्ट हा प्रवास तुम्ही बघितला. शेवटचा किस्सा सांगतो की याच्यामध्ये त्यांनी आम्हाला ही जी प्रदान केले त्यामुळे तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यांनी भारत आणि हिंदीत केलेलं आहे. ते असं का लिहिलं की पहिलं आमचे 40 लोक निवडून झाले भारतातले आणि नंतर असा निरोप आला की लंडन मधल्या लोकांनी म्हटलं आमचा पण सत्कार करा, आम्ही पण छान आहोत तिथे. आणि आमच्यावर गदा आली, आम्हाला निरोप आला आमच्यातले 15 लोक कमी करणार, आता खोट कमी करणार, सगळ्याला टांगते धरणार. आणि आमची शेवटची इंटरव्ह्यू ही अंतिम एका लंडनच्या मॅडमने घेतली. त्यावेळी आम्हाला सांगितलं की शी इज व्हेरी स्ट्रिक्ट आणि अतिशय चांगल्या प्रकारे लोकांनी हुशारी केली. आपले आपण जे बोलतो ते बोललं त्यामध्ये थोडा फरक असतो, त्यांचं जे डिक्शन असतं ते थोडंसं समजत नाही. तर लोकांनी आपले ट्रान्सलेटर दुभाषी दॅट टेस्ट टेकन की तुम्ही बोलताय मला सांगा. मला जरा माझा स्वतःला कोकणी आत्मविश्वास ते म्हटलं मला त्याची गरज नाहीये. आय स्पीक ऑन माय ओन. दॅट वॉज अ ग्रेट मोमेंट की त्यांचं ते जे उत्तरं देता आली ती आत्मविश्वासाने देता आली. अँड शी वॉज व्हेरी हॅपी ऑन दोज. त्या कापाकामध्ये आमचा ओनली ऑन कॉन्फिडन्स की आय दुभाषी न घेता आपण बोलू शकलो आणि ते आपल्याला समजू शकले. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. इट्स व्हेरी डिफिकल्ट. कोकणातल्या एका मालवणी माणसात घरी जाऊन चांगला इंग्लिश बोलायचा इट इज समथिंग डेफिनेटली ॲप्लिकेबल. आणि इट वॉज व्हेरी इम्पॉर्टंट की त्यांना मी बोललेलं पण समजलं की शाळेला काहीतरी ऋण आहे आपलं ते निश्चित दिसतं. सो आय हिअर बाय स्टॉप माय प्रेझेंटेशन विथ युअर great support and patience listening and hearing. This was a problem. स्वप्न ती नव्हे जी झोपल्यावर पडतात, स्वप्न ती नव्हे जी झोपल्यावर पडतात, स्वप्न ती की जी तुम्हाला झोपूच देत नाही, पण ती प्रत्यक्षात उतरवणारी माणसं फक्त हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच असतात. आणि त्यापैकी हे आपले उत्सवमूर्ती डॉक्टर सतीशजी नारिंगरेकर साहेब आहेत. आणि त्यांनी आपल्या समोर आता जो माहितीपट पाहिलाय त्याने नक्कीच माझे सर्व विद्यार्थी प्रेरित झाले असतील असं मला वाटतंय. अतिशय सुंदर अशा प्रकारचं भव्य दिव्य असं काहीतरी बघायला मिळालेलं आहे आपल्याला. एका खेडेगावात जन्म घेतलेला एक माणूस लंडन पर्यंत कशा प्रकारे पोहोचू शकतो त्याचं उत्कृष्ट उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि नक्कीच माझा प्रत्येक विद्यार्थी याच्यातून काहीतरी घेईल असं मला वाटतंय. आणि नक्कीच स्फूर्ती घेऊन शिक्षण हे आपल्या वृद्धत्वापर्यंत चालूच असायला पाहिजे याचं एक मूर्तिमंत उदाहरण आपले डॉक्टर सतीशजी नारिंगरेकर सर आहेत. आता या ठिकाणी थोडस प्रकारची नारिंगरेकर साहेब आपल्याला 2 शब्द. आपण जिद्द ठेवल्यानंतर आपण काय करू शकतो त्याचं प्रतीक आहे. त्याला फक्त मी कुटुंबातला मोठा भाऊ आहे, कुटुंबातल्या गोष्टी आहेत म्हणून सांगण्यासाठी म्हणून परत 2 मिनिटं वाटतो. हे सगळं त्याने करत असताना हे करून त्याच्या तब्येतीबद्दल त्याने काही उल्लेख केला नाही. तो मी त्या कुटुंबातला म्हणून सांगतो. तुम्ही आज त्याला एवढं फ्रेंडली बोलताना सगळं बोलताना बघितलं, पण त्याचे 2005 साली त्याच्या हृदयाच्या धडपा खराब झालेल्या होत्या. त्या हृदयाच्या धडपाच्या खराब झाल्यानंतर एशियन हार्टमध्ये मुंबईमध्ये त्याच्यावरती ऑपरेशन करण्यात आलं आणि ऑपरेशन अशा पद्धतीने करण्यात आलं की त्याचा BP सेटल होत नव्हता. तो अक्षरशः त्याचा पुनर्जन्म आहे
पक्षाचा पुनर्जन्म आहे की जे बघायला पाहिजे म्हणून त्याला तो त्याला कुटुंबाची साथ लाभली आणि कुटुंबाची साथ लाभत असताना सुद्धा सगळ्यात महत्वाची भूमिका जर कोणी केली असेल तर त्याची पत्नी आपली बायको जी असते प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते म्हणतो आपण पण या ठिकाणी मी स्त्री असते ते असतेच परंतु त्याच्यापेक्षा पत्नी कशी असावी या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर पत्नी नेण्यासारखी असावी कारण त्याने त्याच्यावरती त्याचं एवढं हे आयुष्यभर त्याचं जे डाएट आहे त्याचं डाएट आहे औषध पाणी आहे किंवा काय करायला पाहिजे काय नाही हे तर त्याने सांभाळलं कटाक्षाने अगदी अतिशय उत्तम पद्धतीने सांभाळलं आणि त्याचं म्हणजे शारीरिक दृष्टीने त्याला तंदुरुस्त ठेवलं एवढंच नाही तर त्याच्या हे सगळं काम करत असताना ते दाखवत आहे हे दाखवत असताना त्याला साथ देण्यासाठी म्हणून शैक्षणिक सुद्धा ग्रॅज्युएट आहे शैक्षणिक दृष्ट्या तिने सुद्धा त्याला तेवढ्याच मुलामुलाची साथ दिली आणि त्याचाच साथ आपल्या संस्थेने किंवा नारेकरेकर ग्रामस्थांनी तिचाही सत्कार केला त्यातून मी कुटुंबातर्फे यांचा अत्यंत आभारी आहे. ग्रामस्थ इथे गुरुजन पण आहेत ते मागेच मला सचिव महोदय सांगत होते की त्यांना शिकवणारे गुरुजन पण आहेत त्या सगळ्यांचा आधार करून मी 5 मिनिटात मोनोलॉग संपेल कारण मी कधीतरी तुमच्यासारखाच होतो आणि शनिवारच्या नेमक्या सकाळी आपण यायचो आणि दुपारपर्यंत शाळा असायचे आणि नेमके असे कार्यक्रम त्याच दिवशी असायचे त्यामुळे तुमची व्यथा ही मला माहिती आहे त्यामुळे इथे जाणवत आहे मला ते त्यामुळे मी अधिक वेळ घेणार नाही. भारतावर ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केलं आणि आज त्याच लंडनच्या पार्लमेंटमध्ये नारिंगरे सारख्या एका ग्रामीण कोकणातल्या गावातल्या एका महान विभूतीचा सन्मान केला जातो. हे खऱ्या अर्थानं नारिंगरीकर गावचा सन्मान आहे या शाळेचा सन्मान आहे पर्यायानं राज्याचा आणि देशाचा गौरव आहे असं मी म्हणेन. तिथे बसलेला प्रत्येक विद्यार्थी त्याला माझं आव्हान असेल की भविष्यामध्ये तो इथं बसला पाहिजे हाच सत्कार इथे घेतला पाहिजे प्रमुख पाहुणे म्हणून किमान इथं बसावं अशी एक या निमित्तानं मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि आवाहन करतो. मगाशी कार्यक्रमाच्या सुरुवातीला जेव्हा ईशस्तवन आणि स्वागत गीत सुरू होतं त्यावेळेला मला माझे दिवस आठवले. मी तुमच्यासारख्याच होतो आणि शाळेत असायचो आणि मला ते बसल्या बसल्या सगळं आठवत होतं की कधीतरी आमच्या शाळेमध्ये असाच कार्यक्रम असायचा आणि आम्ही स्टेजवर असायचो. ती आवडते माझं मनापासून शाळा लावी ते लळा ही जशी माऊली बाळा हे गाणं मी त्यावेळेला म्हणायचो जसं आता हे ईशस्तवन स्वागत गीत म्हणतात किंवा त्यावेळेच्या शिक्षिकांनी म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी मराठीचा पुढे स्नातक झालो परंतु साल लावून घेता किंवा जी कविता त्या काळी शिकवली होती 4वी-5वीला आणि त्यानंतर मला वाटतं की तसे शिक्षक भेटलेले नाहीत कारण ती जी जबाबदारी होती ती त्याच काळात होती. तळकाठी गाती लाटामध्ये उभे झाडावर दिवराची हाले चोच लाल झाड शुभ्र छाती पिंगे पोट म्हणजे ही जी गीत आहे किंवा ही कविता माझ्या आजही लक्षात आहे किंवा मला आठवते त्याचं कारण म्हणजे ते आहे कारण या शाळेत या सत्काराच्या निमित्तानं मला यायला मिळालं आणि विद्यार्थी व्हायला मिळालं हे सगळ्यात महत्वाचं. शिक्षणाला शिक्षित तर होतोच पण जास्तीत जास्त मानव आणि माणुसकी ही तुमच्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं माणूस व्हावं. एक कथा सांगेन मी माझ्या लहानपणीची कथा आहे ती आज आठवल्याने आवर्जून मी सांगेन आणि त्या कथेचा दुसरा भागही सांगेन. एका तळ्याकाठी एका झाडावर कबूतर असतं आणि त्या तळ्यामध्ये एक मुंगी पाण्यात पडलेली कथा माहितीये तुम्हाला. ती पाण्यामध्ये मरत असते आणि त्या झाडावर बसलेलं जे कबूतर असतं ते आपल्या चोचीनं पान तोडतात आणि ते पान त्या तळ्यामध्ये पाण्यात टाकतात. त्या पाण्यावरती मुंगी जाते वाऱ्याच्या हिरकाव्या खात ते पान तिच्यासाठी थोडी बनून येतं आणि ते काठावर जाऊन सुखरूपपणे तिचा जीव वाचतो. याची परतफेड म्हणून ती मुंगी कशी करते तर एकदा एक शिकारी बंदुकीचा नेम धरून त्या कबुतरावर उभा असतो. त्या कबुतराचं लक्ष नसतं आणि त्या कबुतराच्या जीवावर आलेला प्रसंग बाका असतो आणि हे त्या मुंगीला कळतं आणि मुंगी धावत जाते आणि त्या शिकाऱ्याच्या पायाला कडकडून चावा घेते. त्या चावा घेतल्यानंतर जी काही वेदना त्याच्या मेंदूमध्ये जाते आणि त्या वेदनेच्या नादामध्ये मिस फायर होतं गोळी हवेत निघून जाते कबुतराच्या जीवावर. ही कथा मला माझ्याला अभ्यासाला पण होती मुद्द्यावरून कथा लिहा पूर्ण करा वगैरे त्यावेळेला पण या कथेचा दुसरा भाग मी आज सांगतोय तुम्हाला.
एकदा काय होतं, कबूतर विचार करत मीच किती वेळा पान तोडून पाण्यात टाकायचं, मी काय ठेका घेतलाय, मगता घेतलाय. आणि कबूतर वरनं बघत असतं, मुंगी पाण्यात तडफडत असते, पण कबूतर अजिबात पान तोडून टाकत नाही. काही वेळानंतर मुंगी मरून जाते. मुंगी मरून गेल्यानंतर कबुतराचं लक्ष नसतं, तोच शिकारीसाठी आलेला असतो, नेम लावलेला असतो, बंदूक ताणलेली असते, साप उडतो, कबुतराचा जीव जातो. त्या दिवशी मित्रांनो मुंगी मेली, कबूतर मेलं, पण तिथं उभं असणारं जे झाड होतं ते खूप रडलं. कारण त्या झाडाला ओळखलं की इथे परोपकाराची भावना, संवेदना हरवून गेलेली आहे. करोनाच्या काळामध्ये कसं जगायचं आणि कसं जगवायचं हे आपल्या सगळ्यांना परिस्थितीनं शिकवलेलं आहे. आत्मस्वकीय कुणीही हात लावत नव्हते त्यावेळेला आपल्या समाजातले काही घटक, समाज कार्यकर्ते, मित्र परिवारातले सगळे पुढे येऊन आपल्याला मदत करत होते. माणसातली माणुसकी त्यावेळेला त्या पद्धतीने दिसत होती. आयुष्यात कुठल्याही क्षेत्रात जा, काहीही व्हा, पण उत्तुंग शिखर गाठा, आणि ते गाठत असताना तुमच्यासारख्या तुम्हीच, पण मानवता आणि माणुसकी सोडू नका, एवढाच संदेश देतो आणि थांबतो. धन्यवाद. व्यासपीठाची माफी मागून मी पुढच्या कार्यक्रमात जातोय. मला परवानगी द्यावी. तर अशा प्रकारे आपला कार्यक्रम झालेलो आणि आमचे विद्यार्थी वाट बघून बघून कंटाळले. चला वापस मारण का हो सर, चला. अरे घेऊन जा ना. खूप उशीर होता. चला थँक्यू. चला, काय ना, चला हळू चल एकदम. तर मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम करण्यात येलो आणि वेळ नव्हतो. तर अशा प्रकारे आमच्या शाळेत वेगवेगळे कार्यक्रम होत असतात आणि तो दाखवतो प्रयत्न आम्ही करत असतो. आमची कलर्स ऑफ कोकणची टीम सगळी प्रयत्नात असतं या सगळ्या. तर विणू मुंबईत होतो आणि ते आमचंही स्वागत करण्यात येईल. तर मित्रांनो, काही मुलांची आता आमच्या शाळेत खूप चांगल्या प्रकारे शिक्षण वगैरे मिळतात, पण ते बाहेर जाऊन शिकण्याचं शिकायचं त्यांचे विचार असतात. आठवीत वगैरे गेले की 5वीत वगैरे, तर त्यांना हीच विनंती आहे की आज आपल्याही शाळेत चांगल्या प्रकारे शिकवलं जातं. आणि आता तुम्ही समोर बघितलात की ह्या शाळेत शिकून आज लंडनमध्ये जाऊन त्यांना पुरस्कार, आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालो. तर असे आहोत जे आपल्या डोळ्यासमोर आहेत. तर त्यांचं मार्गदर्शन घेऊन या शाळेत असेच विद्यार्थी घडो हीच इच्छा. कोकणी माणसांना रडत राहू नये. कोकणी माणसांनी शिकायला हवं की हाऊ आय कॅन गो हेड. कोकणातून गेला तर तुम्ही परिस्थिती सामना करा आणि पुढे जा. एक चपाती सकाळी, एक चपाती संध्याकाळी, आणि असं कर शिक्षण घेतलं. या मुंबईच्या महानगरात एक नारिंगरा गावचा मुलगा बिन चपलाचा मुंबईत दाखल झाला.